पाहुणे दोघांना. पाहुणी दोघांना तुझं म्हातार सटकलं, गेलं वायाला गेलं तुझं म्हातार. पाहुणी दोघांना तुझं म्हातार सटकलं, पाहुणी दोघांना तुझं म्हातार सटकलं. टर्न व्हायचं थोडं तिरकं, इथे नजर आली पाहिजे. ओके, टर्न झाली, राईट लेग पुढे उभा करायचा, कमरेतून बेंड व्हायचं, पुढे हात 1 असे बोट फिरवायचे पुढे 1 2. ओके 2 1 2 झालं. आता 3. गाडीचं हँडल पकडलं आपण. गाडी कशी चालू करतो, गुड. एक्सिलेटर वाढवलाय, छान. आता किक मारायची 3 आणि हात पण रेस वाढवलं 3. ओके 1 2 3. आता 2 वेळा जम्प करायची आहे त्या पद्धतीने 1 and 2. ओके, आता काय करायचं, टर्न व्हायचं आपल्याला राईट साईडला. स्टेप करत किक मारायची आणि हाताची पोझिशन ठेवायची. गाडी चालवतोय आपण, 2 व्हीलर चालवतोय. 1 2 टर्न व्हायचं 3 4 5 and 6. ओके, इथून स्टार्टिंग पासून घेऊ पोझिशन 1 2 3 4 5. 1 2 3 4 5 and 6. ओके, आता एक्सप्रेशन्स. जेव्हा आपण हात घेतोय ना, स्माइल ठेवायची, डोळे नॉर्मल बारीक करायची आणि स्माइल ठेवायची. स्माइल डोळ्यात पण स्माइल, राग नाही. ओके, रेडी. पाय पुढे 1 2. दिसतंय तुला अशा 1 2 3. पाय पुढे आपला बेंड 1 2. तुला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर. तुला फिरवीन माझ्या गाडीवर. पुढे बघायचं, नजर पुढे ठेवायची. इकडे गेलो ना, फिरलो ना, आपण टर्न केलं ना, इकडे नाही बघायचं, समोर बघायचं. ओके, लाईन मारते माझ्यावर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर. पाहुणी दोघांना एक्सप्रेशन दे ना, शिकवले ना. पाहुणी दोघांना तुझं म्हातार सटकलं. आता काय करायचंय, हा हात इथं ठेवायचा. आपण वाट पाहतो ना, अशी लांब वाट पाहतो, कोणी येतंय का असं लांब. आपल्याला असंच हात ठेवायचा आहे, पण आपल्याला काय करायचं, लेफ्ट कडून राईट कडे वाकून जायचं असं बॉडीतून. आता तू बघ, आधी बघ मी कशी काय, मग तू अशी वाकून घ्यायची. ओके, म्हणजे पाहते तू पुढे, असं पुढे पाहतंय, तुला कोणतरी दिसलंय असं दाखवायचं तुला. असं घे हात इथे, पाहुणी दोघांना. आता तुझं म्हातारं सटकलं, तुझ्या म्हाताऱ्याचा ह्या अशा हात धर, अशा हात कर. आता ह्या नाही ना दाखवायचं आहे पुढचा, तुझं तुझं असं तुझं दाखव. हा झटकाचं तुझं म्हातारं. म्हातारं कोणाचं आहे, तुझं आहे, तुझं समोरचे जो आहे ना आपला, त्याला दाखव तुझं म्हातारं. तुझं म्हातारं सटकलं. आता दोन्ही हाताने, मग अशी कसं केलं तसं दोन्ही सटकलं. एक्सप्रेशन पाहुणे दोघांना. पाहुणी दोघांना तुझं म्हातारं सटकलं, गेलं वायाला गेलं तुझं म्हातारं. ओके, इथून पाहुणी दोघांना तुझं म्हातारं सटकलं, पाहुणी दोघांना तुझं म्हातारं सटकलं. पाहुणी दोघांना शेक 1 2 3 4. पाहुणी दोघांना तुझं म्हातारं सटकलं, पाहुणी दोघांना तुझं म्हातारं सटकलं. 1 2 3 4. पाहुणी दोघांना तुझं म्हातारं सटकलं.